तर विद्यार्थी मित्रांनो, प्रॅक्टिस सेट 2.1 सुरुवात करण्या अगोदर अजून एक एक्झाम्पल आहे, ते अगोदर एकदा बघून घेऊ, नंतर प्रॅक्टिस सेट 2.1 स्टार्ट करू. तर आपल्याला एक एक्झाम्पल दिलेलं आहे, kx² - 14x - 5 = 0 आणि x ची व्हॅल्यू दिलेली आहे 5. म्हणजे हे क्वाड्रॅटिक इक्वेशन दिलं आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये जर का आपल्याला रूटची व्हॅल्यू दिलेली आहे तर आपल्याला k ची व्हॅल्यू ही फाइंड आउट करायची आहे. तर बघा, आता k ची व्हॅल्यू फाइंड आउट तर आपण करून घेऊ, ठीक आहे. पण याला सोडवायचं कसं? आता हे मुद्दाम मी अगोदर का घेतलं, कारण याच्यासारखे काही प्रॉब्लेम्स प्रॅक्टिस सेटमध्ये येतील आणि पुढे येतील, तर ते सॉल्व्ह करता आले पाहिजे. तर चला सुरुवात करू. पहिले इक्वेशन ॲज इट इज मांडून घेऊ. kx² - 14x - 5 = 0. आता आपलं रूट दिलेलं आहे x = 5. सो पुट x = 5. एक्सच्या जागेवर 5 ठेवायचं, म्हणजे k जशाला तसा 5 ची किंमत स्क्वेअर -14 पुन्हा एक्सच्या जागेवर 5 -5 = 0. तर बघा मित्रांनो, k जशाला तसा, पण 5 चा स्क्वेअर 25. हा 25 आपण पुढे पण लिहू शकतो याच्या, म्हणजे 25k असं राहिले. त्यानंतर 14 × 5 14×5 70 -5 = 0. आता बघा 25k मायनस मायनस प्लस -75 = 0. आता 25k पुन्हा जशाला तसा, आणि हा जो -75 आपला आलेला आहे, आपण काय करू, या साईडला शिफ्ट करून देऊ, म्हणजे हा मायनसचा होऊन जाईल प्लस. आलं लक्षात? आता हा जो 25 मल्टिप्लाय मध्ये आहे ना, हा काय होईल, आपण या साईडला पाठवून दिला की काय होतो, डिवाइड मध्ये जातो. सो k = होईल 75 / 25. इतकं लक्षात आलं? आता सिम्पली याचा डिवाइड करा. 25 × 1 = 25, 25 × 3 = 75. सो k = 3. बघा, k ची व्हॅल्यू सुद्धा आपल्याला मिळालेली आहे. अशा प्रकारे हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आणि k ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. आहे ना इझी एकदम, काहीच हार्ड नाही आहे. असं इक्वेशन दिलेलं असलं, रूट दिलेलं असलं की फक्त रूटची व्हॅल्यू पुट करा. जिथे जिथे x दिसणार तिथे तिथे ती व्हॅल्यू पुट करून टाकायची. तुम्हाला समोरचं डायरेक्टली सोडवतं.